गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स कोकणवासियांसाठी मालवण इथं घेऊन आले ग्रँड एक्झिबिशन। 50 ग्रॅम मध्ये पूर्ण लग्नाचा साज मनमोहक डिझाईन्स मध्ये उपलब्ध। मंगळसूत्र, नेकलेस, बांगड्या, नथ आणि सर्व प्रकारचे दागिने उपलब्ध। घटनावळीवर 15% घसघशीत सूट। आजच भेट द्या जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स ग्रँड एक्झिबिशन। 19 ते 21 जुलै पर्यंत वेळ 10:30 ते 8:30 पर्यंत। हॉटेल चुगला बीच, हिंदळेकर टंकलेखन संस्था, कोठेवाडा, मालवण समोर। संपर्क 9029 39 77 47 आणि 9004 73 88 22।